पहिल्या टप्प्यातील पार पडणाऱ्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. या शृंखलेत सोलापूरचे व्यंकटेश महास्वामी महाराज यांचं हे नागपूर लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे आणि नितीन गडकरी यांचे पूरक उमेदवार म्हणून ते नामांकन दाखल करणार आहे. नितीन गडकरी यांनी देशासाठी चांगलं काम करून माझं स्वप्न पूर्ण केलं म्हणून पूरक उमेदवार म्हणून अर्ज दाखल करणार असे व्यंकटेश महास्वामी यांनी सांगितलं. मी श्री व्यंकटेश्वर महास्वामीजी सोलापूरवरून आलेलो आहे. आज सुरुवातीचं 10 नागपूर हे मतदारसंघाचं अधिसूचन झालेलं आहे. माननीय मंत्रीजी नितीन गडकरीजी इथं भाजपाकडून स्पर्धा करत आहेत. मी त्यांच्यासोबत असतो, पूरक उमेदवार म्हणून नामांकन करायला आलेलो आहे. माननीय मंत्रीजी सगळ्या देशामध्ये चांगलं मोठं काम केलेत, भारतमाला रोड केलेत, सगळे माझे एक स्वप्न होते ते स्वप्न त्यांनी पूर्ण केलेत, त्याप्रमाणे मी त्यांच्यासोबत आहे. त्यांना दीर्घायुष्य भेटू दे, त्यांचे कामं अजून होऊ दे, देशामध्ये त्यांचं काम जास्त प्रमाणे होऊ दे म्हणून ते एक आशा आहे माझी.